दाखवू बरोबर काय मारू करशील नको, पकड आली पाखराला मा पिशवीत याच्यात राहील ना जिवंत जिवंत राहील तो. पकडून दाखव चला आता तुझ्यात दम दाखव रा आता. दुधा साखर तो ती उरी तिकडे एवढ्याला बघ इतका लांब आलाय. ऐकेल का आपल्याला? नीलू भाईनी कसा काय पकडला दोन हातात पकडला. पकडला बस